उगवे पेडणेचो अखंड भजनी सप्ताह वर्स पद्धती प्रमाण अंदू वर्साय व्हडा श्रद्धेन मनयलो। ह्या सप्ताहाची पारंपारीक पद्धतीची आखणी आसा आनी तेच परी अजूनय हांगा सप्ताह जाता म्हूण थंयचो थळावो राघोबा महाले उलयला। गोपाळ काला गोड जाला आमचा विठोबा घराशी आला अशा गजनान उगवे गांव धुमधुमलो। अ डेस्क गोवा ब्युरो रिपोर्ट। यांचं कृष्णावरचं प्रेम याविषयी अभंग घेऊन पूर्वरंग घ्यायचा। मग त्याच्यामध्ये जरा शृंगार रस येतो आहे। माझ्याकडे पुस्तक आहे शिरवळकरांची। माऊली देवस्थान उगवे ही पूर्व परंपरा आणि त्या परंपरेप्रमाणे ज्या पूर्वजांनी जा काय जोडून ठेवला असा त्याप्रमाणे हो वार्षिक अखंड भजनी सप्ताह 7 दिवसाचो वार्षिक ह्या माऊलीच्या मंदिरात उगवे वर्षानुवर्षा साजरो जाता असा। त्याचप्रमाणे ह्याही वर्षा मोठा उत्सवात आज ह्या गावातल्या सगळ्या लोकांनी जी काय पूर्व परंपरा ज्या पाराप्रमाणे आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे वार्षिक हो सप्ताह मोठ्या उत्सवात आज ह्या अष्टपिलगेत साजरो केलेलो असा। आणि आपापल्या परी सेवा म्हणा, भजनी म्हणा, दिंडी पथका म्हणा, महाराष्ट्राची भजनं म्हणा, गोव्याचे कलाकार हाडून आपापल्या परी जा काय असा ज्या माऊलीच्या द्वारा जो वार्षिक उत्सव सप्ताह हो त्यांच्यानी साजरो केलेलो असा। आणि वर्षानुवर्षा ही जी काय पूर्वजी परंपरा लाभलेली असा त्या परंपरेप्रमाणे आज ह्या गावात हो मोठो उत्सव ह्या माऊलीच्या द्वारा ह्या पांडुरंगाच्या द्वारा आज मोठ्या उत्सवात आज ही अष्टपिलगी ह्या गावाची बाहेरची पावड्या सगळ्या मंडळी सगळी ह्या उत्सवात उपस्थित राहा हो कार्यक्रम हा मोठ्या उत्सवात साजरो करतात। आणि अखंड भजनी 7 दिवसाचो हो भजनी सप्ताह आणि आज 8व्या दिवशी त्याची समाप्ती खणा जाणार ओटी भरून पावणीच्या स्वरूपात आज हो सप्ताहाची सांगता जाता असा। तो पेंटिंग मस्त